परिसर अभ्यास एक इयत्ता पाचवी पर्यावरणाचे संतुलन क्रिएटेड बाय नीता आरसुले। पर्यावरणाचे संतुलन। पर्यावरण अन्न साखळी अन्न जाळी मुख्य आधार संतुलन पर्यावरण। पर्यावरण म्हणजे काय? आपल्या सभोवतालचा परिसर म्हणजे पर्यावरण होय। परिसरात झाडे झुडपे कीटक प्राणी पक्षी इत्यादी असतात। पर्यावरणात प्रादेशिक विविधता व त्याला अनुसरून जैवविविधता दिसून येते। सूर्यप्रकाश हवा अन्न पाणी माती व वनस्पती व प्राणी अशा अनेक घटकांचा आपल्या जीवनाशी संबंध येतो। जीवनाशी संबंधित असलेले सगळे घटक मिळून पर्यावरण होय। अन्न साखळी। साखळीतील प्रत्येक घटक हा पुढच्या घटकाचे अन्न ठरतो। ते अन्नामुळे एकमेकांशी जोडले आहे अशा साखळीला अन्न साखळी म्हणतात। प्रत्येक घटक एका अन्न साखळीची एक कडी आहे। गवत नाकतोडा खातो, नाकतोड्याला पक्षी खातो, गवत अळी बेडूक असे हे सर्व प्राणी एकमेकाला अन्नामुळे जोडले आहेत। अन्न जाळे। निसर्गात अनेक वेगवेगळ्या अन्न साखळ्या आहेत। एकाच सजीव वेगवेगळ्या अन्न साखळ्यांचा घटक असू शकतो, यालाच अन्न जाळे म्हणतात। गवत बिल्डुक साप वाघ अळी चिमणी हरिण अळी गवताला खाते, अळीला बेडूक खातो, बेडकाला साप किंवा चिमणी खाते, चिमणी अळीला खाते, सापाला वाघ खातो, वाघ चिमणीला खातो, हरिण सापाला खाते। अशा प्रकारे अन्न जाळे तयार होते। मुख्य आधार वनस्पती। प्रत्येक सजीवाला लागणारे अन्न पर्यावरणातून मिळते। पर्यावरण संतुलन। अन्न साखळी प्रत्येक सजीवाला अन्न मिळते। जलचक्र सर्व सजीवांना पाणी मिळते। पोषक चक्र सूक्ष्मजीव विघटन करून पोषक पदार्थ करतात व वनस्पती ते वापरून वाढतात। ऑक्सिजन चक्र वनस्पती कार्बन डायऑक्साइड घेतात व अन्न बनवितात। ऑक्सिजन देतात प्राणी ऑक्सिजन घेऊन कार्बन डायऑक्साइड सोडतात। अशा चक्रातून सजीव सजीव व निर्जीव सजीव परस्पर देवाणघेवाण चालू राहते। पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडितपणे चालू राहिली की संतुलन राखले जाते। धन्यवाद।